स्त्रियांना माता भगिनीनं सांगतो, जास्त केस सोडून असताना तर जास्त केस सोडायचे नाहीत कधी. शक्यतो केसांना ना ओढून असं बांधून ठेवायचं. हां, चला तुम्ही फंक्शनला जाताय, कुठं जाताय कार्यक्रमाला, त्यावेळेस ठीक आहे, तुम्ही काय फॅशन करायचं ते करू शकता. पण एरवी ना कमीत कमी दिवसातून 3 तास तरी, सकाळी 1.5 तास आणि संध्याकाळी 1.5 तास केस बांधून ठेवायचे जोरात. बांधून ठेवलात ना बघा, 1.5 तास फक्त बांधून ठेवा. तुमची केस गळती झाली तर तुम्ही सांगाल ते ऐकून. आणि केस बघा लांब सडक पण होतील, त्यांना लांब होतील एकदम. केसांची लांबी वाढवायची, केस लांब पाहिजे. फक्त पार्लरमध्ये जाऊ नका, नाहीतर लांब झालेले परत आणि बारीक होतात. नाही, सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतं, केसांच्या मध्ये सौंदर्य असतं. आता चिमटभर मीठ जिभेवरती ठेवून जर समजा तुम्ही 30 सेकंद शांत बसला आणि त्याच्यावर अर्धा ग्लास पाणी पिलात, पाण्याचा ग्लास खाली ठेवायच्या अगोदर तुमचं डोकं दुखायचा त्रास थांबून जातोय. ह्याच्यापेक्षा इन्स्टंट काय पाहिजे? 30 सेकंदात डोकेदुखी थांबते. ह्याच्यापेक्षा फास्ट अजून काय पाहिजे? त्या पद्धतीने अजून जर सांगायचं म्हटलं, लूज मोशन सुरू झालं ना की बघा काय काय करतात. मेथीचे दाणे घ्यायचे चमचाभर आणि ते काय करायचे, जिभेवर ठेवायचे आणि कोमट पाण्याबरोबर गिळायचे डायरेक्ट. ज्या मिनिटाला घेणार त्या मिनिटाला पॅक बंद, परत होणार. करून बघा प्रयोग. मुद्दामून जाऊन बसलं तरी होत नाही, काही केलं तरी. तोंड लाल करून याल तर ते काय होणार नाही. अशा खूप काही गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टी आहेत. आता छातीत कफ झाला किंवा खूप लोक आता हल्ली तर खूपच घाबरतात. छातीत कफ झाला, दमा व्हायला लागला, आमू व्हायला, कांद्याचा रस काढायचा, पांढऱ्या कांद्याचा रस काढायचा, 4-5 चमचे काढा घ्यायचा, त्याच्यावर गरम पाणी प्यायचं. ज्या मिनिटाला घेणार त्या मिनिटाला ओके. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायचा, घसा बसलेला निघून जातो. बऱ्याच लोकांना बघा आवाज बसतो, बऱ्याच लोकांना थायरॉइडचा त्रास असतो, बऱ्याच लोकांचे आवाज बदलायला लागलेले असतात. तर अशा लोकांनी काय करायचं, काचं पाणी करायचं. कात माहिती आहे ना, कात पाण्यात घालतात, तो कात उगाळायचा आणि त्याचं पाणी करायचं तांब्यावर, त्यानं गुळण्या करायच्या. म्हणजे तुम्ही तो सत्य पे सत्ता पिक्चर बघितलाय का? त्यात त्या कसा आवाज काढलाय त्या बाईला, तसं करायचं आणि टाकायचं, थुंकून टाकायचं. बस गुडगुड गुडगुड करायचं, थुंकून टाकायचं. सगळे आवाज येतात तुम्हाला, तसा कलाकार आहे. आणि कराटे डबल ब्लॅक बेल्ट आहे, असं नाही म्हणून तर व्यायाम करतोय अजून. तर साध्या साध्या गोष्टी असतात. त्या पद्धतीने अजून सांगतो, डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवा. डोळ्यांच्या आरोग्यासाठी ना सगळ्यात जर आपल्याला जर कधीच आयुष्यात चष्मा लागू नये असं वाटत असेल किंवा आपल्याला लागलेला चष्मा घालवायचा असेल तर सकाळी उठल्याबरोबर रात्री मात्र ब्रश करून झोपा बरं का. आणि ब्रश जास्त वेळ करायचा नाही, तेवढाच थोडा करायचा, झोपून टाकायचा. सकाळी उठल्याबरोबर काय करायचं, लाळ घ्यायची आणि डोळ्यात भरायची. अशी लाळ घेऊन, जर लाळ घेऊन जर डोळ्यात भरलात ना, चॅलेंज आहे माझं, 15 दिवसात तुम्ही मला रिझल्ट सांगाल ना, हॅज अ चॅलेंज. डोळे चिकट होणे, डोळ्यात घाण होणे, डोळे जळजळणे, डोळे लाल होणे, सगळे प्रकार काय